राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी आमदारकीचा राजीनामा हा त्यांच्या अंतर्गत गृहकलहामुळे दिलाय असं राज्याचे पणन आणि वस्त्रोद्योग मंत्री तथा भाजप नेते राम शिंदे यांनी म्हटलंय. माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो काही राजीनामा दिलाय तो कोड ऑफ कंडक्ट सुरू झाल्याच्या नंतर राजीनामा दिलाय. परंतु आता एकूणच त्यांचे जो राजकीय इतिहास राहिलेला आहे त्या घराण्याचा, त्या इतिहासामध्ये अशी कधीही केव्हाही घटना घडली नव्हती अशा प्रकारचं चित्र गेल्या 2 दिवसापासून या महाराष्ट्रातील जनतेला पाहायला मिळते. शेवटी आपण सार्वजनिक जीवनामध्ये असताना काय नेमकं झालं आहे हे लोकांना समजलं पाहिजे आणि म्हणून त्यांची जो काही अंतर्गत कलह आहे त्या कलहाच्या माध्यमातून असा प्रकार घडला असावा असं माझं मला वाटतंय. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये त्यांनी असं का केलं, कशासाठी केलं, काय अन्याय झाला आहे, काय अत्याचार झाला आहे, काय त्यांच्या बोलण्याला न्याय मिळत नाही, अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण या